Welcome students, welcome to the YouTube channel of Sri Nansagar Coaching Classes. If you like this video, please subscribe this channel. So friends, today we are going to learn about the concepts transcription, translation and the translocation. So let's start with the can you tell questions. So first can you tell question is sketch and explain the structure of DNA and various types of RNA. So friends, in screen you see the structure of the DNA. So in the DNA is the deoxyribonucleic acid. So DNA molecule is a double helix consisting of two strands. जो DNA molecule असतो हा काय असतो तर डबल स्ट्रँड असलेला, डबल हेलिक्स असलेला आणि टू स्ट्रँड असलेला असा एक स्ट्रक्चर असतं. सो ईच स्ट्रँड ऑफ दिस हेलिक्स इज अ मेडअप ऑफ न्यूक्लियोटाइड्स आणि याचा जो प्रत्येक स्ट्रँड आहे हा बनलेला असतो न्यूक्लियोटाइड्सचा, बरोबर आहे की नाही. सो ईच न्यूक्लियोटाइड इज मेडअप ऑफ, आता हे प्रत्येक न्यूक्लियोटाइड कशाचं बनलेलं असतं तर ईच न्यूक्लियोटाइड इज मेडअप ऑफ विथ द phosphoric acid, deoxyribose sugar and the nitrogenous bases. So nitrogen bases आणि deoxyribose जी शुगर आहे आणि नायट्रोजन बेसिस आणि फॉस्फरिक ॲसिड यापासून हे न्यूक्लियोटाइड बनलेले असतात. सो नायट्रोजनस बेसिस आर अगेन ऑफ टू टाइप्स. नायट्रोजनस बेसिसचे परत टू टाइप्स असतात. त्यातले फर्स्ट आहे दॅट इज प्युरिन्स अँड सेकंड वन इज द पायरामिडाइन्स. सो प्युरिन्स जे असतात they are again of two types. One is adenine and the another one is the guanine. Then second one is the that is the pyrimidines are the two types wise cytosine and thymine. म्हणजे adenine आणि guanine हे purines आहेत आणि thymine आणि cytosine हे काय आहेत तर pyrimidines आहेत जे आपण अगोदर 9th स्टँडर्ड मध्ये शिकलेलो आहोत. So the cytosine and the thymine are the pyrimidines. The adenine is always pairs with the thymine and with a double hydrogen bond. हा जो adenine असतो हा ऑलवेज कशाशी पेअर होतो थायमिन बरोबर आणि यांची जी बॉन्ड असते ही कशाची असते तर डबल हायड्रोजन बॉन्ड यांच्यामध्ये असते. and cytosine is always bonded with the guanine and the triple hydrogen bond. लक्षात ठेवा की डबल हायड्रोजन बॉन्डने ॲडेनाईन आणि ग्वानिन हे डबल हायड्रोजन बॉन्डने एकमेकांशी कंबाईन असतात, बांधले गेलेले असतात. तर त्याऐवजी जे थायमिन म्हणतो आपण थायमिन आणि सायटोसिन इज ऑलवेज पेअर्स विथ द ग्वानिन. सायटोसिन आणि ग्वानिन जे आहे हे नेहमी ट्रिपल हायड्रोजन बॉन्डने एकमेकांशी बांधले गेलेले असतात. सो हियर इज अ ट्रिपल हायड्रोजन बॉन्ड अँड हियर इज द डबल हायड्रोजन बॉन्ड. So the helix remains bound due to these hydrogen bonds. आणि जे हेलिक्स आहे हे बाउंड राहतं कशामुळे या हायड्रोजन बॉन्डमुळे आणि म्हणून याला हे स्ट्रक्चर येतं. अँड दिस स्ट्रक्चर इज कॉल्ड ॲज अ DNA स्ट्रक्चर. ऑन ऑल दिस कन्सेप्ट्स आर देअर इन द DNA की DNA हा एक डबल हेलिक्स स्ट्रक्चर आहे. तो कशाचा बनलेला असतो तर तो डिऑक्सिरायबोज शुगर, फॉस्फरिक ॲसिड, नायट्रोजनस बेसिस या न्यूक्लियोटाइड्सचा बनलेला असतो. त्यामुळे त्याला हे डबल हेलिक्स स्ट्रक्चर आलेलं असतं. मग हे नायट्रोजनस बेसिस परत त्यांचे दोन टाईप आहे प्युरिन्स अँड पायरामिडाइन्स. आणि प्युरिन्सचे अगेन टू टाईप्स ॲडेनाईन ग्वानिन अँड पायरामिडाइन्स आर थायमिन अँड सायटोसाइन. ॲडेनाईन इज ऑलवेज कंबाईन विथ द थायमिन अँड ग्वानिन इज ऑलवेज कंबाईन विथ द सायटोसिन by the triple hydrogen band and adenine and thymine are bonded together with the double hydrogen bond. So this is information about the DNA. Now let's see the next type that is RNA. RNA आहे डिफरंट टाइप्स ऑफ RNA इन द सेल जे आहे ते तुम्हाला दिसतंय तिकडे. डिफरंट टाइप्स ऑफ RNA दिसतंय. ह्या RNA मध्ये RNA इज अ न्यूक्लिक ॲसिड. RNA जे आहे ते न्यूक्लिक ॲसिड आहे अँड हॅविंग अ सिंगल स्ट्रँड ऑफ रायबोन्यूक्लियोटाइड्स. याच्यामध्ये जे न्यूक्लियोटाइड्स आहे याचं सिंगल स्ट्रँड असतं, इथे डबल स्ट्रँड नाही आहे. सो इच रायबोन्यूक्लियोटाइड इज मेडअप ऑफ द रायबोज शुगर, देन फॉस्फेट मॉलिक्युल्स अँड नायट्रोजनस बेसिस. प्रत्येक जो रायबोन्यूक्लियोटाइड आहे हा जो कशाचा बनतो तर रायबोज शुगरचा, फॉस्फेट मॉलिक्युलचा आणि नायट्रोजनस बेसिसचा. देर आर 4 टाइप्स ऑफ नायट्रोजनस बेसिस वाईज ॲडेनाईन, ग्वानिन, सायटोसिन अँड युरेसिल. हेर इज अ युरॅसिल इन्स्टेड ऑफ थायमिन इन द DNA. DNA मध्ये जो थायमिन आहे त्याला इथे रिप्लेस केलेला आहे RNA मध्ये. कशाने? युरॅसिलमध्ये. सो RNA इज अ बाउंड
इज फाउंड बोथ इन द न्यूक्लियस ॲज वेल ॲज इन द सायटोप्लाझम. RNA जो असतो न्यूक्लियस सायटोप्लाझममध्ये दोघांमध्येही सापडला जातो. इट इज फाउंड इन बोथ द. ओके, सो देर आर three type of the RNA. According to the function, RNA are three types. mRNA, this is a message RNA, this is a ribosomal RNA, this is a transfer RNA. So there are three types of RNA. Okay, so mRNA carries information for the protein synthesis from the genes on DNA chain in the nucleus to the ribosomes in the cytoplasm. तर हा mRNA काय करतो, तर mRNA जो इन्फॉर्मेशन कॅरी करतो DNA कडनं आणि ही DNAच्या जीन्सची इन्फॉर्मेशन घेऊन तो प्रोटीन सिंथेसिस प्रोसेसची इन्फॉर्मेशन रायबोझोमल RNAला सायटोप्लाझममध्ये देत असतो, म्हणून मेसेज RNA हे वर्क करत असतो. देन rRNA जो आहे दॅट इज रायबोझोमल RNA, हा जो आहे दॅट इज अ कॉम्पोनंट, इट इज अ यूज्ड ॲज हेल्प फॉर द protein synthesis process. And then tRNA, it is a name according to the transfer RNA, it present in the cytoplasm according to the message RNA or according to the message on the mRNA. It carries a specific amino acids up to the ribosomes as per the message coded on the mRNA. So mRNA वरती जसा मेसेज कोड केलेला आहे त्या मेसेजनुसार हा tRNA काय करतो, ॲमिनो ॲसिड कॅरी करतो आणि त्याला काय करतो तर रायबोसोमल RNA पर्यंत घेऊन जातोय. सो दीज आर द फंक्शनिंग ऑफ दीज 3 RNA, mRNA, rRNA and tRNA. Okay, so our next question is the explain the meaning of genetic disorders. So the genetic disorders म्हणजे काय, and give the names of some disorders. की आपल्याला नेम सांगायचे आहे जेनेटिक डिसऑर्डर्सचे. So genetic disorders are caused due to the abnormalities in the chromosome and the mutations in the genes. की मागच्या स्टँडर्डमध्ये पण आपण हे बघितलेलं आहे की जे ॲबनॉर्मॅलिटीज इन द क्रोमोझोम्स होतात आणि म्युटेशन जे आहे यामुळे जीन्समध्ये जो बदल होतो त्यामुळे जेनेटिक डिसऑर्डर्स येतात. सो सम इम्पॉर्टंट कॉजेस ऑफ जेनेटिक डिसऑर्डर्स आर की जेनेटिक डिसऑर्डरचे काही इम्पॉर्टंट कॉजेस आहे, इंक्रीज ऑर डिक्रीज इन द नंबर ऑफ क्रोमोझोम्स कॉजिंग द न्यूमेरिकल चेंज. जर क्रोमोझोम इंक्रीज किंवा डिक्रीज झाले त्याच्यामध्ये न्यूमेरिकल चेंज येतो. देन डिलिशन ऑफ एनी पार्ट ऑफ द क्रोमोझोम, एखाद्या पार्टचं जर डिलिशन झालं क्रोमोझोमच्या तर त्यामुळे सुद्धा एखादी जी डिसऑर्डर आहे ती कॅरी होऊ शकते. देन ट्रान्सलोकेशन ऑफ क्रोमोझोम्स असेल, सडन चेंज ऑफ म्युटेशन ऑकरिंग इन द नॉर्मल जीन. देन टर्निंग इट इन टू द डिफेक्टिव्ह जीन, की एखादा जर सडन चेंज ऑफ म्युटेशन ऑकरिंग इन द नॉर्मल जीन असेल आणि त्याला डायरेक्टली डिफेक्टिव्ह जीनमध्ये जर त्याने चेंज केलेला असेल तर त्यामुळे सुद्धा काय होतं जेनेटिक डिसऑर्डर्स होतात. म्युटेशन इन मोर दॅन वन जीन ॲट द सेम टाईम कॉजिंग द पॉलिजेनिक डिसऑर्डर. म्युटेशन एका याच्यामध्ये झालं एका जीनमध्ये तर त्याला आपण मोनोजेनिक म्हणतो आणि अनेक जीनमध्ये म्युटेशन झालं तर त्याने इट इज अ पॉलिजेनिक डिसऑर्डर. सो एक्झाम्पल्स आर डिसऑर्डर ड्यू टू द न्यूमेरिकल चेंज इन द क्रोमोझोम जर असतील तर ते डाऊन सिंड्रोमसारखे आहे, टर्नर सिंड्रोम आहे, क्लिनफेल्टर सिंड्रोम आहे, की जे काय होतात तर नंबर क्रोमोझोमचा नंबर बदलला तर होणारे हे बदल किंवा होणारा हा डिसऑर्डर आहे. मोनोजेनिक डिसऑर्डर आहे की जे म्युटेशनमुळे होतात पण ओन्ली वन जीन्समध्ये, तर ते आहे त्याला आपण म्हणू शकतो की फिनिलक्युटिनुरिया आहे, सिकल सेल ॲनिमिया आहे, देन ॲल्बिनिझम आहे, हायमोफिलिया आहे, नाईट ब्लाइंडनेस आहे. So these are the monogenic disorders and polygenic disorders are the cleft palate आहे किंवा cleft lip आहे. देन आपण त्याला म्हणू शकतो की पॉलिजेनिक डिसऑर्डर्स जे असतात ते डायबिटीज, ब्लड प्रेशर, हार्ट डिसऑर्डर्स, अस्थमा, ओबेसिटी हे सुद्धा पॉलिजेनिक डिसऑर्डर्स आहेत. सो ऑल आर दीज डिसऑर्डर्स दॅट कॅरीज टू द नेक्स्ट जनरेशन. सो दे आर द जेनेटिक डिसऑर्डर्स, म्हणून त्यांना आपण जेनेटिक डिसऑर्डर्स असं म्हणतो. सो दीज आर द 2 कॅन यू रिकॉल क्वेश्चन्स. सो फ्रेंड्स, आपल्या बॉडीमध्ये जी इन्फॉर्मेशन स्टोअर्ड आहे आपण म्हणतो की DNA मध्ये जी इन्फॉर्मेशन असते ती आपल्या प्रोटीन सिंथेसिसची आहे किंवा आपली एका जनरेशनकडनं नेक्स्ट जनरेशनकडे जी इन्फॉर्मेशन जाते ही काय जाते किंवा नक्की काय असतं किंवा मग त्यानुसार त्याच्या बॉडीची डेव्हलपमेंट कशी होते. तर ही जी प्रोसेस असते ही असते प्रोटीन सिंथेसिस प्रोसेस. म्हणजे DNA मध्ये आपल्या इन्फॉर्मेशन काय स्टोअर करायची
हे कसं होतं तर जी प्रोटीन सिंथेसिस प्रोसेस घडते तिची इन्फॉर्मेशन ही आपल्या DNA मध्ये स्टोअर केलेली असते. सो ही प्रोटीन सिंथेसिस प्रोसेस ही ठरवते की एखाद्या बॉडीचं फंक्शनिंग कसं असेल किंवा आपला अपीअरन्स कसा असेल, आपण दिसणार कसं आहोत, आपली बॉडी कशी असणार आहे, आपण कशासारखे प्रॉपर्टी आपल्या शो करणार आहोत, हे सगळं जे आपला चेंज होत जातो, हा होणारा बदल हा प्रोटीन सिंथेसिसमुळे होतो. आणि हे प्रोटीन सिंथेसिस कशासारखं वर्क करतं, ती इन्फॉर्मेशन DNA मध्ये स्टोअर असते, त्यानुसार वर्क करत असतं. आणि DNA मध्ये ही आधीची प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस जी आहे ती तिथे काय असते, स्टोअर्ड असते किंवा ती इन्फॉर्मेशन तिकडे स्टोअर्ड असते. सो ही प्रोसेस जी आहे दॅट इज एक्सप्रेस बाय दिस 3 प्रोसेसेस, ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन अँड द ट्रान्सलोकेशन. Okay, so with the help of the RNA, the genes present on the DNA participate in the functioning of the cell and thereby control the structure. सेलच्या फंक्शनिंग मध्ये पार्टिसिपेट करतात आणि त्यामुळे आपल्या बॉडीचं स्ट्रक्चर कसं असेल, फंक्शनिंग कसं असेल ऑफ बॉडी हे ठरवण्याचं काम ते करत असतात. ओके, सो इन्फॉर्मेशन अबाउट द प्रोटीन सिंथेसिस इज स्टोर्ड इन द DNA. मग इन्फॉर्मेशन जी आहे प्रोटीन सिंथेसिसची कुठे स्टोअर होते तर ही DNA मध्ये स्टोअर होते. आणि सिंथेसिस जे आहे हे ॲप्रोप्रिएट प्रोटीन कोणतं झालं पाहिजे किंवा ॲज पर द रिक्वायरमेंट कोणत्या प्रोटीनची आहे यानुसार काय होतं, नेसेसरी बॉडीला ते प्रोटीन पाठवण्याचं काम किंवा ती इन्फॉर्मेशन देण्याचं काम सुद्धा कोण करतं, हा DNA करत असतो. सो दिस प्रोटीन्स आर सिंथेसाइज्ड बाय द DNA थ्रू द RNA. म्हणजे हे प्रोटीन जे असतं आपल्या बॉडीमध्ये असलेलं हे प्रोटीन जे असतं ते काय होतं, सिंथेसाइज्ड होतं बाय द DNA. पण कोणाच्या मदतीने होतं, RNAच्या मदतीने होतं. दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज अ सेंट्रल डॉग्मा प्रोसेस. या प्रोसेसला काय म्हणतात, सेंट्रल डॉग्मा प्रोसेस, की जिथे काय घडलं जातं, द प्रोसेस ऑफ प्रोटीन सिंथेसिस. म्हणजे प्रोटीन सिंथेसिस होतं विथ द हेल्प ऑफ or the protein synthesis by the DNA through the RNA. So DNA through the RNA, this total process is called as a central dogma process. या प्रोसेसला म्हणतात सेंट्रल डॉग्मा प्रोसेस. लक्षात ठेवा, हे तुम्हाला पेपरमध्ये MCQ साठी विचारलं जाऊ शकतं आणि विचारलं जातं. आणि ट्रान्सक्रिप्शनची डेफिनेशन सुद्धा तुम्हाला पेपरमध्ये MCQ साठी कंपल्सरी विचारली जाते. कंपल्सरी म्हटल्यापेक्षा बऱ्याचशा क्वेश्चन पेपरमध्ये ट्रान्सक्रिप्शनची ही जी MCQ आहे तो विचारलाच जातो. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. मग प्रोटीन सिंथेसिस प्रोसेस सुरू होताना जी प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस असते ती DNAच्या मदतीने होते. पण कोणा थ्रू होते, त्याला कोण हेल्प करतं तर RNA करतो. ह्या प्रोसेसला म्हटलं जातं सेंट्रल डॉग्मा प्रोसेस. आता ही प्रोसेस कशा घडतायत, ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन कसं घडतायत, काय होतंय, ह्या गोष्टी पुढे बघतोय की कशा प्रकारे होतंय. ओके, सो लेट्स स्टार्ट दिस टॉपिक. सो mRNA इज प्रोड्युस्ड ॲज पर द सिक्वेन्स ऑफ न्यूक्लियोटाइड प्रेझेंट इन द DNA. अगोदरच आपण याआधी बघितलेलं आहे की DNAचं स्ट्रक्चर कसं असतं, त्याच्यामध्ये न्यूक्लियोटाइड प्रेझेंट असतं आणि हे न्यूक्लियोटाइड जे प्रेझेंट आहे या न्यूक्लियोटाइडच्या सिक्वेन्सनुसार काय होतं तर mRNA प्रोड्युस्ड होतं. सो mRNA प्रोड्युस्ड ॲज पर द सिक्वेन्स ऑफ DNA. न्यूक्लियोटाइडचा DNA मध्ये असलेल्या न्यूक्लियोटाइडचा जसं सिक्वेन्स आहे त्यानुसार काय तयार झाला, मेसेज RNA काय झाला, तयार झाला. आता हा मेसेज RNA जो आहे त्या सिक्वेन्सनुसार तयार होतो. पण ही जी प्रोसेस असते ह्या प्रोसेसमध्ये DNAचे वन ऑफ द 2 न्यूक्लियोटाइडचाच वापर केलेला असतो. इथे त्याच्या सगळे न्यूक्लियोटाइडचा वापर केला जात नाही तर त्याच्या 1 किंवा 2 फक्त न्यूक्लियोटाइड DNAचे इथे वापरलेले असतात. So sequence of these nucleotides on the DNA and the message RNA जे असतात प्रोड्यूस they are always complementary. म्हणजे DNA वरती जो सिक्वेन्स आहे यानुसार हा mRNA प्रोड्यूस होतो. पण mRNA जो असेल तो त्याचा सिक्वेन्स हा DNAच्या न्यूक्लियोटाइडशी कसा असतो, कॉम्प्लिमेंटरी असतो. सो द सिक्वेन्स ऑफ mRNA
is complementary to the sequence of nucleotide on DNA. न्यूक्लियोटाइड ऑन DNA जो आहे त्याचा जो सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्सला mRNA चा सिक्वेन्स कसा असतो, कॉम्प्लिमेंटरी असतो. कारण आपण बघतोय प्रोसेस होते, तिकडची इन्फॉर्मेशन इकडे स्टोअर होते आणि म्हणून त्यानुसार हा तयार झालेला आहे. कोणतीही प्रोसेस जी आहे आपण जेव्हा समोर बघतोय, समोरचा आपल्या विरुद्ध दिशेला आहे म्हणून तो आपल्याला व्यवस्थित दिसतो की आपलं संभाषण समोरच्याशी होतंय, बरोबर आहे. मग आता प्रोसेस जेव्हा होणार आहे तेव्हा काय होतं की या DNA ची इन्फॉर्मेशन याच्यावरती येणार आहे, याच्या सिक्वेन्सनुसार ती जशीच तशी यायला पाहिजे. ती जशीच तशी येण्यासाठी हे दोघंही एकमेकांशी कसे पाहिजे, 90 अपोजिट पाहिजे, बरोबर. म्हणून त्यांचा सिक्वेन्स कसा असतो, कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स असतो. सो दिस देयर इज अ युरॅसिल इन द RNA इन्स्टेड ऑफ द थायमिन इन द DNA. अशी प्रोसेस का घडते, कारण आपल्याला माहिती आहे RNA आणि DNA मध्ये या अपोजिट त्यांचे जे आपण प्युरिन्स आणि पायरिमिडाइन्स आहे ते बघितले आपण की त्यांचे जे नायट्रोजन बेसिस आहे, ह्या नायट्रोजन बेसिस मध्ये एक घटक वेगळा आहे. DNA मध्ये काय आहे तर देयर इज अ युरॅसिल इन RNA अँड थायमिन इन द DNA. बाकीचे सर्व ॲडेनाइन, ग्वानिन आणि सायटोसिन हे सेम आहे, पण युरॅसिल ही RNA मध्ये आहे आणि DNA मध्ये थायमिन आहे. त्यामुळे हा सिक्वेन्स जो आहे तो अपोजिट येतो आणि जे मी सांगितलं ती पण प्रोसेस सेम आहे की तिथे सुद्धा त्यामुळे सुद्धा हे अपोजिट येते. ओके, सो दिस प्रोसेस ऑफ RNA सिंथेसिस इज कॉल्ड एज अ ट्रान्सक्रिप्शन. काय झालं मग की DNA वरचा मेसेज कुठे आला, mRNA कडे आला, म्हणजे ट्रान्सक्रिप्ट झालं. म्हणजे या प्रोसेसला काय म्हटलं जातं, ट्रान्सक्रिप्शन. सो दिस प्रोसेस इज कॉल्ड एज अ ट्रान्सक्रिप्शन. So this is called as a transcription. Transcription म्हणजे काय तर इथे काय झालं की DNA च्या सिक्वेन्स नुसार मेसेज RNA कडे मेसेज ट्रान्सफर झाला, पण तो ट्रान्सफर जेव्हा झाला, ट्रान्सक्रिप्ट जेव्हा झाला तेव्हा तो अपोजिट झाला, म्हणजे कॉम्प्लिमेंटरी झाला. त्याच्या न्यूक्लियोटाइडच्या सिक्वेन्सची कॉम्प्लिमेंटरी झाला. म्हणजे DNA चे जे सिक्वेन्स आहे किंवा जी इन्फॉर्मेशन आहे ती कोणाकडे गेली, आता mRNA कडे गेलेली आहे. म्हणून इथे मेसेज ट्रान्सक्रिप्ट झाला, म्हणून या प्रोसेसला काय म्हटलं जातं, ट्रान्सक्रिप्शन. सो दिस इज अवर फर्स्ट इन्फॉर्मेशन, दॅट इज अ ट्रान्सक्रिप्शन. एक गोष्ट सांगायची राहिली की ट्रान्सक्रिप्शन जी प्रोसेस आहे ही प्रोसेस टोटली जी असणार आहे तर ती कुठे चालते, न्यूक्लियसमध्ये चालते. आता ही प्रोसेस न्यूक्लियसमध्ये झाली कारण आपल्याला माहिती आहे DNA जो आहे तो कुठे आहे, न्यूक्लियसमध्ये आहे. सो ही प्रोसेस झाली न्यूक्लियसमध्ये. आता मेसेज RNA आहे, आपल्याला माहिती की RNA जे असतं ते न्यूक्लियसमध्ये कमी पण सायटोप्लाझममध्ये जास्त असतं. सो आता काय होतं की मेसेज RNA जो आहे हा मेसेज RNA जेव्हा इन्फॉर्मेशन घेतोय DNA कडनं, तिला ट्रान्सक्रिप्शन म्हटलं. हे मेसेज घेऊन तो आता जातो कुठे, सायटोप्लाझममध्ये. सो मेसेज RNA गोज टू द सायटोप्लाझम. सो mRNA फॉर्म अ न्यूक्लियस in the nucleus that goes in the cytoplasm. तो आता जातोय सायटोप्लाझम मध्ये. आता तो जेव्हा सायटोप्लाझम मध्ये जाणार आहे, सो ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस झाल्यानंतर मेसेज RNA असेल mRNA moves to the cytoplasm. आता तो सायटोप्लाझम मध्ये गेला तेव्हा याच्याकडे काय आहे, इट ब्रिंग्स अ कोडेड मेसेज. ब्रिंग्स अ कोडेड मेसेज. याच्याकडे काय आहे तर कोडेड मेसेज आहे, म्हणजे कोडेड काहीतरी इन्फॉर्मेशन आहे, बरोबर. कारण ती इन्फॉर्मेशन तो घेऊन आलेला आहे. आता ही इन्फॉर्मेशन कोडेड असलेली ही कोणासाठी आहे, दिस कोडेड इन्फॉर्मेशन फ्रॉम द DNA कडनं ती घेऊन आलं अँड दिस कोड फॉर ईच अॅमिनो ॲसिड. आता हा जो कोड आहे हा कोड कोणासाठी असतो तर अॅमिनो ॲसिड्ससाठी असतो. आता प्रत्येक अॅमिनो ॲसिडसाठी तिथे किती कोडॉन्स असतात, किती कोड असतात तर 3 न्यूक्लियोटाइड्स तिथे प्रेझेंट असतात. म्हणून याला काय म्हटलं जातं, दिस इज कॉल्ड एज अ ट्रिपलेट कोडॉन. म्हणून याला काय म्हणतात, ट्रिपलेट कोडॉन असं म्हटलं जातं.
आता ट्रिपलेट कोडॉन का म्हटलं, कारण याने जो मेसेज घेऊन आला हा कोडेड मेसेज कोणासाठी होता, अमिनो ऍसिडसाठी. आणि प्रत्येक अमिनो ऍसिडसाठी ह्या कोडेड मेसेजकडे किती न्यूक्लियोटाइड प्रेझेंट असतात, 3 न्यूक्लियोटाइड प्रेझेंट असतात. मग 3 न्यूक्लियोटाइड प्रेझेंट असतात म्हणून याला म्हणतात ट्रिपलेट कोडॉन. सो इट ब्रिंग्स द कोडेड मेसेज फॉर अमिनो ऍसिड्स. आता हे अमिनो ऍसिडसाठी असतं. आता प्रत्येक अमिनो ऍसिडसाठी किती न्यूक्लियोटाइड असतात, 3 न्यूक्लियोटाइड. एक प्रत्येकासाठी किती न्यूक्लियोटाइड असतात, तर 3 न्यूक्लियोटाइड असतात. सो देयर आर 3 न्यूक्लियोटाइड्स फॉर द each amino acids. So these 3 nucleotide for each amino acids. आणि त्यामुळे या प्रोसेसला किंवा याला काय म्हटलं जातं, ट्रिपलेट कोडॉन म्हणतात. ट्रिपलेट कोडॉन. आता ट्रिपलेट कोडॉन म्हणजे काय, तर एका अमिनो ऍसिडसाठी 3 न्यूक्लियोटाइड जे आहे तिची इन्फॉर्मेशन असणार आहे, त्याच्यामध्ये 3 न्यूक्लियोटाइड प्रेझेंट आहे डीएनएचे, म्हणून याला ट्रिपलेट कोडॉन असं म्हणतात. आता जो सायंटिस्ट होते डॉक्टर हरगोविंद खुराना, ह्या सायंटिस्टने काय केलं होतं, तर 20 अमिनो ऍसिडसाठी त्यांनी काय केलं होतं, जे न्यूक्लियोटाइड्स आहे किंवा 20 अमिनो ऍसिड त्यांनी ट्रिपलेट कोडॉन जे आहे ते शोधून काढले होते. आणि त्यामुळे त्यांना 1968 मध्ये काय मिळालं होतं, नोबेल प्राइज मिळालं होतं. आणि अलॉंग विथ द 2 अदर सायंटिस्ट, 2 आणखी सायंटिस्ट सोबत त्यांना हे काय मिळालेलं होतं, नोबेल प्राइज मिळालेलं होतं. सो दिस इज अ ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस. नंतर जे मेसेज आरएनए मेसेज घेऊन आला, तो मेसेज जो होता तो अमिनो ऍसिडसाठी होता. प्रत्येक अमिनो ऍसिडसाठी त्याच्याकडे 3 जी न्यूक्लियोटाइड होते, म्हणून त्याला आपण ट्रिपलेट कोडॉन असं म्हटलं. So each mRNA made up of with the different or the thousands of triplet codon. मग मेसेज आरएनए जो टोटल असतो पूर्ण, तो जो मेसेज आरएनए आहे तो thousands of triplet कोडॉनचा बनलेला असतो. म्हणजे एका अमिनोसाठी त्याच्याकडे एक ट्रिपलेट कोडॉन आहे, पण अशा thousands of ट्रिपलेट कोडॉनने तो बनलेला असतो. सो ॲज पर द मेसेज ऑन द mRNA, मेसेज mRNA वरती जसा होता त्यानुसार अमिनो ऍसिड्स जे आहेत ते अमिनो ऍसिड सप्लाइड केले जातात टीआरएनए कडे. सो हे आहे आपण बघितलं की अमिनो ऍसिड साठी तो मेसेज घेऊन येतो, मान्य आहे. पण mRNA कडे जसा मेसेज असतो, सो ॲज पर द mRNA अमिनो ऍसिड्स सप्लाय, कोण सप्लाय करतं, टीआरएनए. बरोबर. सो ॲज पर द मेसेज ऑन mRNA वरती जसा मेसेज आहे त्यानुसार टीआरएनए त्याला अमिनो ऍसिड सप्लाय करतं. मग ते अमिनो ऍसिड मेसेज आरएनएशी कसं कॉन्टॅक्ट होतं, तर यानुसार आपण बघितलं की जो कोड आहे तो कोड त्याच्याकडे जाण्यासाठी या मेसेज आरएनए कडे काहीतरी तो कोड घेऊन आलेला असतो डीएनए कडनं. मग आता याच्याकडे काहीतरी कोड आहे, टीआरएनए त्याला अमिनो ऍसिड सप्लाय करणार आहे, बरोबर. पण आता टीआरएनए जर अमिनो ऍसिड सप्लाय केलं तर त्याने केल्यानंतर कोणता अमिनो ऍसिड कोणत्या मेसेज आरएनए कडे कोणत्या कोडॉनकडे जाणार आहे हे कसं ठरेल, तर त्यासाठी याच्याकडे कोड असतो, तर टीआरएनए त्या अमिनो ऍसिडला काय देतं, अँटीकोड देतं. सो इथे कोडॉन असतात, तर इथे जो असतो टीआरएनए त्याला काय देतो, अँटीकोडॉन देतो. कोणाला, तर हे अमिनो ऍसिड्सला तो काय सप्लाय करतो, फॉर दॅट प्रोसेस इट हॅव द अँटीकोडॉन, म्हणून त्याला काय असतं, अँटीकोडॉन प्रेझेंट असतं. मग अँटीकोडॉन जर प्रेझेंट असेल मेसेज आरएनए कडनं टीआरएनए कडे, जो इन्फॉर्मेशन जी ट्रान्सफर होणार आहे दोघांमध्ये, म्हणजे अमिनो ऍसिड जो आहे तो अमिनो ऍसिड हा कोणाकडे जाणार आहे, मेसेज आरएनए कडे जाणार आहे, त्याच्यानुसार तो तिथे ऍडजस्ट होणार आहे. पण त्याला कुठे जायचंय हे कोण ठरवतं, तर त्याला अँटीकोडॉन दिलेले असतात. त्यानुसार जो कोडॉनशी अँटीकोडॉन जो मॅच होणार त्या ठिकाणी तो अमिनो ऍसिडचा परफेक्ट बसणार आहे, बरोबर. सो टीआरएनए हॅज अँटीकोडॉन having a complementary sequence to the codon on the mRNA. म्हणजे mRNA च्या कोडॉनशी याचा सिक्वेन्स कसा आहे, अँटी म्हणजे कॉम्प्लिमेंटरी, बरोबर. म्हणजे काय झालं बघा की इथे ऑलरेडी डीएनए चा मेसेज कॉम्प्लिमेंटरी होऊन mRNA मध्ये आला होता, बरोबर. मग mRNA चा मेसेज पुन्हा कॉम्प्लिमेंटरी होऊन काय होतं, अमिनो ऍसिड कडे जातो, म्हणजेच डीएनए चा ओरिजिनल मेसेज इथे आलेला आहे. कारण काय होतंय की एकदा तो कॉम्प्लिमेंटरी झाला
पुन्हा कॉम्प्लिमेंटरी झाला तर ओरिजिनल मेसेज काय येतो इथे येतोय. म्हणजे डीएनएची जी इन्फॉर्मेशन आहे ती आता इथे आली, म्हणून या प्रोसेसला आपण काय म्हटलं जातं, दिस प्रोसेस इज कॉल्ड एज अ ट्रान्सलोकेशन प्रोसेस. याला काय म्हटलं आपण, ट्रान्सलोकेशन प्रोसेस. ट्रान्सलोकेशन काय म्हटलं आपण याला, की इथे ट्रान्सलोकेशन नाही, ट्रान्सलेशन प्रोसेस. या प्रोसेसला काय म्हणतो आपण, ट्रान्सलेशन. कारण इथे काय झालं, इथे ट्रान्सलेट झालं होतं, इकडे तो ट्रान्सलेट झाला. ट्रान्सलेट कुठून झाला, डीएनए कडून डायरेक्ट कुठे झाला, सायटोप्लाझम मध्ये किंवा आरएनए एमआरएनए कडनं तो टीआरएनएच्या तिथे तो काय झाला, कॉम्प्लिमेंटरी होऊन तो काय झाला तिकडे स्टोअर झाला, म्हणजे ट्रान्सलेट झाला. सो दिस प्रोसेस इज कॉल्ड एज अ ट्रान्सलेशन. आता इथे जे अॅमिनो ऍसिड्स इथे असतात या एमआरएनएच्या तिथे बाउंड झालेले, सो हे जे काय म्हणतो आपण की अॅमिनो ऍसिड्स आहेत, this tRNA are the amino acids are brought by in the tRNA that with the help of the rRNA. ते कशाच्या मदतीने येतात, rRNA च्या मदतीने. so they are bonded together by the peptide bonds. so हे अॅमिनो ऍसिड्स जे असतात, हे अॅमिनो ऍसिड जेव्हा tRNA कडे इन्फॉर्मेशन mRNA नुसार ऍडजस्ट करतात, तेव्हा म्हणजे tRNA कडे इन्फॉर्मेशन आलेली आहे. सो जेव्हा tRNA कडे इन्फॉर्मेशन येते तेव्हा त्याच्यामध्ये हे अॅमिनो ऍसिड्स जे आहेत, हे अॅमिनो ऍसिड्स एकमेकांशी कोणत्या बॉन्डने बांधलेले असतात, दे आर बॉन्डेड टुगेदर बाय द पेप्टाइड बॉन्ड. आणि पेप्टाइड बॉन्डने ते एकमेकांशी बांधले जातात आणि त्या पेप्टाइड बॉन्डमुळे ते एकमेकांशी बांधून आणि हा पूर्णचे पूर्ण काय होतो, मेसेज हा जसा तसा डीएनएचा इथे प्रेझेंट राहतो. आता हे झालं की मेसेज ट्रान्सलेट झाला. सो दिस प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ इन्फॉर्मेशन दॅट इज कॉल्ड एज अ ट्रान्सलेशन. हिला आपण ट्रान्सलेशन प्रोसेस म्हटलं. सो हे झालं ट्रान्सलेशन. म्हणजे काय झालं की मेसेज आरएनए डीएनए कडनं इन्फॉर्मेशन घेतली, ती त्याच्या न्यूक्लियोटाइडशी कॉम्प्लिमेंटरी होती, ती त्याने अॅमिनो ऍसिडला दिली, पण अॅमिनो ऍसिडला ट्रिपलेट जो टीआरएनए होता त्याने काहीतरी काय दिलं होतं, अँटीकोडॉन दिला होता आणि तो अँटीकोडॉन कोडॉनशी पुन्हा कॉम्प्लिमेंटरी होता. म्हणजे ओरिजिनल मेसेज जो आहे तो हा एमआरएनए ह्या टीआरएनए कडे अॅमिनो ऍसिडच्या स्वरूपात काय झाला, स्टोअर झाला. मग आता काय होतं की मेसेज आरएनए जो आहे हा मेसेज आरएनए आता ड्युरिंग दिस प्रोसेस आता रायबोसोम आरएनए जो आहे त्याच्या मदतीने हा पेप्टाइड बॉन्ड जो होता त्या पेप्टाइड बॉन्डशी हे अॅमिनो ऍसिड्स टीआरएनएशी कनेक्ट राहतात. म्हणजे अॅमिनो ऍसिड्स आर कनेक्टेड बाय द पेप्टाइड बॉन्ड विथ द हेल्प ऑफ कोणाच्या मदतीने, आरआरएनएच्या मदतीने ते राहतात. पण या पूर्ण प्रोसेसमध्ये ड्युरिंग दिस ऑल प्रोसेस आरआरएनएचं काय काम आहे, तर आरआरएनए आपल्याला माहिती आहे प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस घडवून आणतोय, बरोबर. मग ड्युरिंग दिस प्रोसेस द रायबोसोम कीप्स ऑन मूव्हिंग फ्रॉम द एमआरएनए टू द वन एंड ऑफ एमआरएनए टू द अदर एंड ऑफ एमआरएनए. आता आपण इथे बघितलंय की काय झालं, इन्फॉर्मेशन जे आहे त्यानुसार अॅमिनो ऍसिड्स जे आहेत ते एमआरएनएला अटॅच झालेले आहेत, बरोबर. मग आता हे एमआरएनए समजा या ठिकाणी हे एमआरएनए आहे, सपोज दिस इज अ एमआरएनए. सो दिस इज द एमआरएनए. समजा हा एमआरएनए आहे, त्याच्यामध्ये जी पूर्ण अॅमिनो ऍसिड्स आहेत ती इन्फॉर्मेशन स्टोर्ड आहे. आता जेव्हा अॅमिनो ऍसिड नुसार इन्फॉर्मेशन इकडे आहे, आपण अॅमिनो ऍसिड्स बद्दल की हे अॅमिनो ऍसिड्स का होते, कारण प्रोटीन म्हणजेच काय असतं, इट इज नथिंग बट द अॅमिनो ऍसिड. मग प्रोटीनचं सिंथेसिस पुढे जाऊन सिंथेसिस होणार आहे, म्हणजे नक्की काय होणार आहे, तर हे अॅमिनो ऍसिड्स पुढे जाऊन काय होतात, तेच आपल्या बॉडीच्या फंक्शनिंग मध्ये वर्क करतात. आणि हे अॅमिनो ऍसिड कशानुसार येतात, तर ते या मेसेज आरएनए नुसार येतात आणि हा मेसेज आरएनए कुठून येतो, तर डीएनए कडे येतो. अशी ही प्रोसेस घडते. मग आता इथे राहिली ट्रान्सलोकेशन प्रोसेस. ती म्हणजे काय, तर रायबोसोम आरएनए जो असतो, आरआरएनए जो असतो, इट कीप्स मूव्हिंग फ्रॉम द वन एंड ऑफ एमआरएनए टू द अदर एंड ऑफ एमआरएनए बाय कीपिंग अ डिस्टन्स ऑफ वन ट्रिपलेट कोडर. म्हणजे सपोज दिस इज अ 1 2 3, हा एक ट्रिपलेट कोडर आहे 1 2 3. म्हणजे काय होतं, एमआरएनए इथून येतो, इथे जातो, इथून इथे जातो, इथून पुन्हा 1 2 3 1 2 3 1 2 3. सो इन दिस वे काय होतं, तर वन ट्रिपलेट कोडॉनच्या डिस्टन्सने तो आरआरएनए काय होतो, कीप ऑन मूव्हिंग फ्रॉम वन एंड ऑफ एमआरएनए टू द अदर एंड ऑफ एमआरएनए. एमआरएनएच्या एका टोकापासून ते त्याच्या दुसऱ्या टोकापर्यंत हा आरआरएनए काय होतो, मूव्हिंग होतो
डिस्टन्स ऑफ वन ट्रिपलेट कोडॉन. म्हणजे इथे काय होत आहे तर RNA जो आहे हा काय होतोय त्याचं लोकेशन चेंज करतोय कशानुसार mRNAच्या मेसेजनुसार. बरोबर. सो दॅट इज वाय दिस प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ RNA दिस इज कॉल्ड ॲज अ ट्रान्सलोकेशन प्रोसेस. सो याला आपण म्हणणार आहोत ट्रान्सलोकेशन प्रोसेस. कारण इथे काय झालं लोकेशन चेंज होते. सो दॅट इज वाय इट इज द ट्रान्सलोकेशन प्रोसेस. सो सच मेनी चेन्स कम्स टुगेदर. अशा प्रकारच्या मेसेज RNAच्या मेनी चेन्स आहेत दॅट आर कम्स इन अ कॉन्टॅक्ट. अशा प्रकारच्या खूप साऱ्या चेंज आहेत त्या एकमेकांशी जोडतात आणि त्यामुळे कॉम्प्लेक्स प्रोटीन तयार होतं. आणि हे कॉम्प्लेक्स प्रोटीन जे आहे याच्यावरती प्रोसेसिंग चालतं आणि दिस प्रोटीन जे आहे हे कंट्रोल करतं की आपल्या बॉडीमध्ये फंक्शनिंग कसं असणार आहे, आपल्या बॉडीचा अपीअरन्स कसं असणार आहे, आपण दिसणार कसं आहोत, आपल्या बॉडीचं स्ट्रक्चर कसं असणार आहे, फंक्शनिंग कसं असणार आहे. हे सगळं कशावर डिपेंड आहे तर ह्या टोटल प्रोसेसेसवरती डिपेंड आहे. कारण इथे लास्टला काय तयार होतं कॉम्प्लेक्स प्रोटीन तयार होतं. आणि हे कॉम्प्लेक्स प्रोटीन जे इथे तयार झालेलं आहे त्या कॉम्प्लेक्स प्रोटीनमुळेच आपल्याला लक्षात येते की पुढे आपल्या बॉडीमध्ये काय फंक्शनिंग होणार आहे. ओके. सो दिस इज ऑल अबाउट दिस 3 प्रोसेसेस ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन अँड ट्रान्सलोकेशन. एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की मेसेज DNA कडनं RNA कडे जातो म्हणजे mRNA कडे जातो. फक्त त्याचा सिक्वेन्स हा DNAच्या न्यूक्लियोटाइडची कॉम्प्लिमेंटरी असतो. मग हा mRNAचा मेसेज हा काय होतो तर ह्या mRNAचा मेसेज ॲज इट इज आहे पण त्याला अॅमिनो ॲसिड्स देतात. अॅमिनो ॲसिड सप्लाइड होतात. ते कोणाकडनं तर ते tRNA कडनं ट्रान्सफर होतात. मग tRNA कडनं अॅमिनो ॲसिड्स त्याला येतात तेव्हा ह्या मेसेज RNA कडे कोडॉन असतं. तो कोडेड मेसेज असतो आणि कोडॉन असतात म्हणून त्याच्याकडे ना अँटीकोडॉन असतात म्हणून ते मॅच होतात. एकदा की ते मॅच झाले की रायबोसोम RNA आहे तो त्याचं लोकेशन चेंज करून ती इन्फॉर्मेशन जी आहे ती कंटिन्युअसली मुव्हिंग ठेवतं आणि त्यानुसार कॉम्प्लेक्स प्रोटीन तयार होतं आणि ते प्रोटीन सिंथेसिस प्रोसेस आहे. So this is all about the transcription, translation and translocation process. So we have a one topic here that is a living organisms can produce a new individuals of themselves new individuals like themselves. But due to the genes only की जीन्समुळेच काय होतं की जे ऑर्गॅनिझम्स आहेत ते त्यांच्यासारखाच नवीन इंडिव्हिज्युअल काय करतात तयार करतात किंवा निर्माण होतोय. सो हे कशामुळे होतंय तर त्याच्यातल्या जीन्स जे आहेत हे जीन्स ट्रान्सफर होतात त्याच्या नेक्स्ट जनरेशनमध्ये आणि काही कॅरेक्टर्स त्याचे सिमिलर असतात तर काही कॅरेक्टर ते डिफरंट दॅन द पॅरेंट्स असतात. म्हणजे तो पॅरेंट्ससारखा दिसतो किंवा पॅरेंट्ससारखे काही कॅरेक्टरिस्टिक शो करतो, काही कॅरेक्टरिस्टिक जे असतात तो त्याच्यामध्ये चेंज असतो. मग तो कशामुळे येतो तर जीन्समुळे. पण कधी कधी काय होतंय की जीन्समध्ये हा सडन चेंज आपल्याला दिसतो. सो सडन चेंज ऑकर्स इन द जीन्स दॅट इज कॉल्ड एज अ म्युटेशन. मग जीन्समध्ये जर सडनली एखादा जीन्स चेंज झाला मग चेंज झाला म्हणजे क्रोमोझोम्स बदलले असतील किंवा क्रोमोझोमचे नंबर्स चेंज मग हे जे आहे ह्या गोष्टी जर बदलल्या तर जीन्सचे चेंज होतो आणि जीन्समध्ये होणारा जो चेंज आहे दॅट इज नथिंग बट द म्युटेशन. सो दॅट इज कॉल्ड ॲज अ म्युटेशन. आणि म्युटेशन जर झालं तर म्युटेशनमुळे काय होऊ शकतं डिफरंट टाईप्स ऑफ जे डिसिजेस आहेत ते होऊ शकतात. जेनेटिक डिसऑर्डर्स होऊ शकतात लाईक ॲनिमिया असेल किंवा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सिकल सेल ॲनिमिया असेल अशा प्रकारचे डिसऑर्डर्स जे आहेत जेनेटिक डिसऑर्डर ते या ठिकाणी होऊ शकतात. ओके. सो दिस इज ऑल अबाउट द ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन अँड द ट्रान्सलोकेशन.